Ticari online शिकोय ताते मोल्लाम शिक्या रे शिक्या ऑनलाइन शिकपाचो आमी आता फायदो काडया रे संवसारा हुशार आमी भुरगी जावया रे मामा डाडा टिचरीचे नाव वयर काडया रे वयर काडया वयर काडया ऑनलाइन शिकोन आमचे मन घुसपला रे मन घुसपला ऑनलाइनचे चितून आमका टेन्शन जाला रे टेन्शन जाला ऑनलाइन शिकवणी आता सुरू केला रे शॉर्टकट स्कूल करून दाडाचे शुगर वाढला रे भुरगी शिकनाय मोबायलार गेम खेळताय रे होय खेळताय स्टेटस सोयताय आता शिकना जाल्या नाही ता किते करतेली माका दिसता नाही ता तुम्ही भोजे बसतेली देखून आम्ही आता बाबा लिसाव करूया ऑनलाइनचे शिकून आम्ही मोतीन धरूया ऑनलाइनचे शिकून आम्ही हुशार जाऊया